नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलवर। तर मंडळी, आपण आधीच्या या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल की मोरे पर्वणीसाठी श्री स्वयंभू रामेश्वर मंदिरातून मालवण पर्यंत कशी पालखी पदयात्रा निघाली ती। तर आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत देवांचं समुद्र स्नान। तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा। चला चला होय होय येतो वेट्टलो होय व्हिडिओ टाकतले ग्रुपवर येतले होय नाही चला चला हा होय शूटिंगच चालू बघा तिकडे मारा पहिले येतं क्या पर्वणी मोऱ्यानिमित्त आलेल्या देवदेवतांचे व भाविक भक्तांचे मोरेश्वर मित्र मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत करीत आहोत। मोरेश्वर मित्र मंडळ, अशोक तोडेकर मित्र मंडळ, सन्माननीय दिनेश राणे, सन्माननीय भूषण दत्ताजी सामंत यांच्या संयुक्त विद्यमानाने मोरेश्वर देवासमोर जो मंडप आहे त्या मंडपामध्ये मोफत अल्पोपहाराची व्यवस्था केलेली आहे। तरी भाविक भक्तगणांनी या अल्पोपहाराचा आस्वाद घ्यायचा आहे। मोफत अल्पोपहाराचा आस्वाद घ्यायचा आहे। जे भक्तगण टू व्हीलर, 3 व्हीलर, 4 व्हीलर घेऊन आले असतील त्यांनी रस्ता मोकळा ठेवायचा, जेणेकरून भाविकांना याचा त्रास करावा लागणार नाही। लक्षात घ्या, वाटावरती कोणी वाहने उभी करू नये। तसेच देवदेवताबरोबरची मंडळी स्नान करण्यासाठी जातील, त्यामध्ये लहान मुलं, पुरुष व स्त्रिया असतील। आपली गावातील कुठलीही वस्तू गहाळ होणार नाही याची खबरदारी स्वतः घ्यायची आहे। आपली गावातील वस्तू कुठलीही गहाळ होणार नाही याची आपण स्वतः खबरदारी घ्यायची आहे। समुद्राला करण असल्यामुळे
नळाच्या पाण्याला करंट असल्यामुळे लहान मुलं आपल्या सोबत असतील त्यांना आपण स्वतः आंघोळीला न्यायचं आहे. देवतांची आंघोळ करून झाल्यानंतर स्वतःची आंघोळ करून झाल्यानंतर लगेच वरती यायचं. फक्त भाविक भक्तांनी अशी घेऊन घ्यायची आहे. भाविक भक्तजनांचे महापर्वणीनिमित्त आलेल्या देवदेवतांचे भाविकांचे मोरेश्वर मित्र मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत. हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत. मोरेश्वर मित्र मंडळ, अशोक टोळेकर मित्र मंडळ, सन्माननीय निलेश राणे, सन्माननीय उद्योजक दत्ताजी सावंत यांच्या संयुक्त विद्यमाने मोरेश्वर देवाच्या समोर मंडप घातलेला आहे. त्या मंडपामध्ये मोफत अल्पोपहाराची व्यवस्था केलेली आहे. मोफत अल्पोपहाराची व्यवस्था केलेली आहे. तरी भाविक भक्तगणांनी या मोफत अल्पोपहाराचा आस्वाद घ्यायचा आहे. तरी भाविक भक्तगणांनी या मोफत अल्पोपहाराचा आस्वाद घ्यायचा आहे. महापर्वणी मुदयानिमित्त आलेल्या देवदेवतांचे भाविक भक्तगणांचे मोरेश्वर मित्र मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत. मोरेश्वर मित्र मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत. मोरेश्वर मित्र मंडळ, अशोक टोळेकर मित्र मंडळ, सन्माननीय निलेश राणे, सन्माननीय उद्योजक दत्ताजी सावंत यांच्या संयुक्त विद्यमानाने मोरेश्वर देवासमोर जो मंडप घातलेला त्या मंडपामध्ये मोफत अल्पोपहाराची व्यवस्था केलेली आहे. तर भाविक
तर मित्रांनो, आता फायनली व्हिडिओ एंड करायची वेळ झालेली आहे। तर तुम्ही आजच्या या व्हिडिओमध्ये प्रत्यक्ष श्री स्वयंभू रामेश्वर महोदय पर्वणी दृश्य कसं पार पाडलं तो पहिल्यांदाच आपण सर्वांनी अनुभवला असेल। आधीच्या व्हिडिओमध्ये आपण पालखी पदयात्रा बघितली आणि या व्हिडिओमध्ये आपण देवांचं समुद्र स्नान पाहिलं। तर तुम्हाला या सर्व गोष्टी आपल्या या आजच्या या व्हिडिओमध्ये पाहायला मिळाले। तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्कीच कळवा। तसेच आजच्या या व्हिडिओला लाईक शेअर करा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बाजूला बेल आयकॉनला नक्की प्रेस करा। तर लवकरच भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत।